नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या एज्युकेशनल युट्यूब चॅनल ग्रॅव्हिटी टेक मध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11वीचा स्ट्रेट लाईन्स जे चॅप्टर आहे त्याचा 5वा भाग कव्हर करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या कमेंट सेक्शन मध्ये तुमचा फीडबॅक ऍड करा किंवा जे काही तुम्हाला अवघड जात असेल ते तिथे मेन्शन करा, जेणेकरून मी पुढच्या माझ्या व्हिडिओजमध्ये तो टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओज मी अपलोड करतो त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्ही काही मिस आउट करणार नाही. तसेच शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घेता येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत ते बघूया. ओके, सो आजचा जो टॉपिक आहे, आजचा टॉपिक आहे 2 पॉईंट फॉर्म. 2 पॉईंट फॉर्म म्हणजे नेमकं काय आणि त्याचं इक्वेशन आपण 2 पॉईंट फॉर्मने एखाद्या लाईनचं इक्वेशन कसं काढतो आपण ते बघणार आहोत, है की नाही. मग आजचा ऑब्जेक्टिव्ह जो आहे 2 पॉईंट फॉर्म बघा. मग नेमकं 2 पॉईंट फॉर्म म्हणजे काय? 2 पॉईंट फॉर्म नावच सांगतं, 2 पॉईंट दिलेले असतील, एखाद्या लाईनवरचे कुठलेही 2 पॉईंट दिलेले असतील. जर आपल्याला कुठलेही 2 पॉईंट दिले असतील तर ते 2 पॉईंट घेऊन आपल्याला त्या लाईनचं इक्वेशन कसं काढायचं ते म्हणजेच काय 2 पॉईंट फॉर्म. बघा, मग आपण एक काम करूया. आपण ऍक्च्युली इथे आपण ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे तुम्हाला आधी मी समजून सांगतो ते कसं आहे आणि मग पेपरात तुम्ही कसं लिहायचं ते स्लाइड वरती तुम्हाला सांगेल मी, है की नाही. क्विकली आता मी तुम्हाला इथे सांगतो की समजा हा तुमचा वाय ऍक्सिस आहे, बरोबर. हा तुमचा आहे एक्स ऍक्सिस आणि समजा ही तुमची लाईन आहे. ही काय आहे? L1 लाईन. आणि किती पॉईंट दिलेत तुम्हाला? 2 पॉईंट दिलेत. समजा ए x1 y1, बरोबर, बी x2 y2, आणि समजा एक तिसरा जनरल पॉईंट घेतो आपण. हे पर्टिक्युलर पॉईंट आहेत, x1 y1 x2 y2 काय पर्टिक्युलर पॉईंट आहेत. एक आपण जनरल पॉईंट घेऊया. काय घेऊया? पी, एक्स आणि वाय. मग आपल्याला माहिती आहे आपण स्लोप काढताना काय करतो, कुठली 2 पॉईंट घेऊ आपण स्लोप काढतो. y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 असा आपला स्लोप असतो. मग आपण काय करू, ह्या स्लोपचा जो हा जो स्लोप आहे, स्लोप ऑफ लाईन L1, जर आपण हे 2 पॉईंट घेतले तर काय येणार आहे स्लोप? ए आणि बी घेतला तर y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1, आहे की नाही. तसंच जर आपण हे 2 पॉईंट घेतले तर स्लोप काय येईल? स्लोप ऑफ L1 युझिंग बी आणि पी म्हणजेच काय? y मायनस y2 अपॉन x मायनस x2. किंवा आपण जर हे 2 पॉईंट घेतले तर स्लोप काय येणार आहे? बेसिकली y मायनस y1 अपॉन x मायनस x1. म्हणजेच काय? स्लोप नेहमी लाईनचा सेम राहतो. कुठलेही 2 पॉईंट घ्या, म्हणजे हे तिघे जे व्हॅल्यूज आहेत, तिघे व्हॅल्यू काय येणार आहे? सेम. मग आपण कुठल्याही 2 व्हॅल्यू घ्यायच्या आणि कम्पेअर करायचे एकमेकांशी. सो लेट्स से मग हे दोघं काय असतील? सेम. सो y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 इज इक्वल टू व्हॉट? y मायनस y2 अपॉन x मायनस x2 किंवा y मायनस y1 अपॉन x मायनस x1. हे झालं लाईनचं इक्वेशन. खूप इझी आहे. फक्त काय आहे, तुम्हाला x1 y1 ची जी व्हॅल्यू दिली असेल, x2 y2 ची जी व्हॅल्यू दिलेली असेल, ही या इक्वेशन मध्ये टाका आणि तुम्हाला आन्सर मिळेल. मग हे पण आणि हे पण सोडवायचं का नाही? कुठलं तरी एकच घ्यायचं. एक तर हे घ्या किंवा हे घ्या. इझी, खूप सोपा आहे स्लोप पॉईंट फॉर्म. ओके, चला तर मग आपण एक काम करूया, की एक एक्झाम्पल घेऊया रादर, लेट्स से, आहे की नाही. समजा तुम्हाला पॉइंट दिलेत A12 आणि B45, हे 2 पॉईंट दिलेत आणि ह्या लाईनचं इक्वेशन काढायचं आपल्याला. ह्या दोघं पॉईंट मधून जाणाऱ्या लाईनचं आपलं फॉर्म्युला काय? मग y मायनस y2 अपॉन x मायनस x2 इज इक्वल टू काय? x y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1, करेक्ट. सो y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. फक्त व्हॅल्यूज पुट करायच्या. समजा हा x1 आहे, हा y1 आहे, हा x2 आहे, y2 आहे, करेक्ट. मग y मायनस y2 म्हणजेच काय? y मायनस 5, x मायनस x2 म्हणजेच काय? x मायनस 4, y2 मायनस y1 5 मायनस 2, आहे की नाही. आणि x2 मायनस x1 म्हणजे काय? 4 मायनस 1.
याचाच अर्थ y-5 काय झाला, y-5 असाच्या असा, x-4 असाच्या असा, 5-2 आला 3, 4-1 पण आला 3, 3/3 इज 1. म्हणजेच काय, हा जर इकडे आला तर आन्सर काय आलं, y-5 इज इक्वल टू काय, x-4. म्हणजेच x-y +1 इज इक्वल टू 0. काय केलं मी, y तिकडे पाठवला आणि 5 पण तिकडे पाठवलेला आहे. सो -4 + 5 विल बी 1. हे झालं लाईनचं इक्वेशन. इझी आहे की नाही. मग कुठलेही दोन पॉईंट जर तुम्हाला दिलेले असतील तर तुम्ही सिम्पली हे इक्वेशन यूज करून, काय फॉर्म्युला यूज करून काय करू शकतात, त्या लाईनचं इक्वेशन काढू शकतात. इझी. x1 काढा, x1 y1 काय आहे ते बघा, x2 y2 काय आहे ते बघा, आणि ते बेसिकली जस्ट फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यूज पुट करून आन्सर फाइंड आउट करा. बघा इझी आहे. आता हेच आपण बघितलं. आपण काय बघितलं, एक लाईन आहे, समजा ही लाईन आहे, त्याच्यावरती दोन पॉईंट दिलेत, ए x1 y1 b x2 y2, आणि एक आपण जनरल पॉईंट घेतला p xy. बघा मग काय, लेट a x1 y1 b x2 y2 आर द टू गिवन पॉइंट्स ऑन द लाईन l. हे दिलेले पॉईंट आहेत, आणि लेट p xy बी एनी पॉईंट ऑन द l, जनरल पॉईंट अदर दॅन a and b सोडून. नाव AP लाई ऑन द लाईन L, AP राईट. हे बघा, हे दोघं मिळून त्यांनी काय घेतलंय, त्याचा स्लोप घेतलाय. मग स्लोप ह्या दोघं मिळून काय येणार आहे, y1 - y x - x1 आहे की नाही. बघा, y - y1 अपॉन x - x1. कुठलेही दोन पॉईंट घ्यायचे. तसंच AB सुद्धा काय आहे, लाईन L वरती आहेत. म्हणजे या दोघं पॉईंट वापरून जर आपण स्लोप घेतला तर काय येईल, y2 - y1 अपॉन x2 - x1. मग हे दोघं स्लोप म्हणजेच काय, कुठल्याही लाईनीचा स्लोप सारखा असतो, म्हणजे हे दोघं इक्वेशन काय असतील, सारखे. So y - y1 upon x - x1, y2 - y1 upon x2 - x1. याला थोडंसं रिअरेंज केलंय. फक्त काय केलंय की मल्टिप्लिकेशन साईडने मे बी मल्टिप्लाय केलं, किंवा रेसिप्रोकल घेतलं ऍक्च्युअली, है की नाही. सो x1 x - x1 upon y y1, x2 - x1 upon y2 - y1. फक्त रेसिप्रोकल घेतला, नथिंग एल्स. रेसिप्रोकल नाही घेतला तरी तुम्ही चालतं, हे असं जास्त वापरलं तरी चालणार आहे. सो दिस इज द इक्वेशन ऑफ द लाईन. रिमेंबर, x1 आणि x2 आणि y1 y2 म्हणजे दोघं पॉईंट काय नाहीये, ते सारखे नाहीयेत. दिस टू पॉइंट्स ए अँड बी आर नॉट इक्वल. इझी. तुम्हाला अशा प्रकारे पेपरमध्ये लिहायचं, पण आलं कसं तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. चला आपण एक एक्झाम्पल घेऊया. नाव ते एक्झाम्पल काय त्यांनी सांगितलंय की ऑप्टेन द इक्वेशन ऑफ द लाईन पासिंग थ्रू द पॉइंट्स A21 आणि B12. हे दोन पॉईंट दिले तर त्यांच्यातनं जाणारी लाईन जी आहे त्यांचं इक्वेशन काढा. म्हणजे काय, हा झाला x1, हा झाला y1, हा झाला x2, हा झाला y2, आणि आपला जो फॉर्म्युला आहे त्याच्यात फक्त व्हॅल्यूज पुट करायचे आहेत, नथिंग एल्स. बघा, सो द इक्वेशन ऑफ द लाईन पासिंग थ्रू द पॉइंट्स A x1 y1 आणि B x2 y2 काय आहे, x - x1 upon x2 - x1, y - y1 upon y2 - y1. फक्त रिअरेंज केलेलं आहे, नथिंग एल्स. सगळे y चे पार्ट्स एका बाजूला आणि x चे पार्ट्स एका बाजूला घेतलेले आहेत. करेक्ट. सो the equation of the line passing through the points A21 and B12 is what? X असाच्या असा minus x1 is what? 2 upon x2 minus x1. म्हणजे काय, x2 काय, 1. So 1 minus 2. Correct. नंतर y minus y1. So y minus 1 upon y2 minus y1. That is 2 minus 1. 1 minus 2 येतो minus 1. 2 minus 1 येतो 1. So minus 1 आणि 1. हे फक्त क्रॉस मल्टिप्लाय केलेत. करेक्ट. सो x minus 2 is equal to what? Minus y plus 1. आणि हा minus y plus 1 इकडे घेतला. सो x plus y and minus 3. इझी. सो हे तुम्ही असंच रिअरेंज करायला पाहिजे असं नाही. तुम्ही डायरेक्टली y2 minus y1 upon x2 minus x1 असं लिहिलं, y minus y1 upon x minus x1 लिहून सॉल्व्ह केलं तरी तेच आन्सर येणार आहे. रिमेंबर. ओके. सो नेक्स्ट एक्झाम्पल, एक छोटस एक्झाम्पल आहे. द व्हर्टायसेस ऑफ अ ट्रायंगल आर व्हॉट, A34 B20. आपण काय करूया, ऍक्च्युली लेट्स हॅव दिस ऑन अ, लेट्स सॉल्व दिस ऑन व्हाईट बोर्ड. बघा, हे आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे. ते काय म्हणताय की द व्हर्टायसेस ऑफ अ ट्रायंगल आर लाईक दिस. मग जर आपण इथे बघितलं, हा ट्रायंगल आहे, हा काय आहे, ट्रायंगल. मी असं स्टेप बाय स्टेप आता हे सोडून दाखवत नाही, पण तुम्हाला हे कसं सोडवायचं ते सांगतो.
हा ट्रायंगल आहे बी आणि काय -1 6. आता ते म्हणताय की फाइंड द इक्वेशन्स ऑफ द लाईन्स कंटेनिंग साइड BC. ही BCच आहे, याचं इक्वेशन काढा. म्हणजे आपल्याला इक्वेशन माहिती काय असतं, x - x1 y - y1 x2 - x1 आणि y2 - y1. करेक्ट. मग इथे हा झाला x1, हा झाला y1, हा झाला x2, हा झाला y2. मग x - 2 अपॉन y - 0. करेक्ट. आणि x2 - x1, x2 काय आहे -1 आणि 2. सो -1 - 2 अपॉन y2 काय आहे 6, 6 - 0. म्हणजे थोडक्यात हा आला x - 2 अपॉन y, कारण y - 0 येतो y, -1 - 2 -3 अपॉन 6, 1 2 जा 6, सो -1/2. आणि हे ज्यावेळेस आपण क्रॉस मल्टिप्लाय करू, 2 इंटू व्हॉट x - 2, सो 2x - 2 इज इक्वल टू व्हॉट y इंटू -1, दॅट इज -y. म्हणजेच काय आन्सर आलं, 2 इंटू x, 2x -4 इज इक्वल टू -y. दॅट मीन्स 2x प्लस y -4 इज इक्वल टू 0. म्हणजे या पहिल्या याचं इक्वेशन काय आलं, 2x प्लस y -4. इझी. हे झालं फर्स्ट इक्वेशन. नाउ नेक्स्ट. तर नेक्स्ट म्हणता येते द मीडियन एडी. द मीडियन एडी, एडी जो असेल याच्यावरनं मीडियन टाकायचं आहे की नाही. म्हणजे हा डी पॉइंट काय करेल, दोघांना सारख्या भागामध्ये डिवाइड करतो. दिस इज अ मीडियन. हा दोघांचा काय असेल, हा मिड असेल. मग मिड कसा काढतो आपण, मिडचा पॉइंट कसा काढतो, x2 प्लस x1 अपॉन 2 आणि y2 प्लस y1 अपॉन 2. मग इथे x2 काय -1, -1 प्लस 2 किती झाले मायनस, सो सी -1 प्लस 2 अपॉन 2 आणि हा काय येणार आहे 6 प्लस 0 अपॉन 2. सो दिस विल बी वॉट 1/2 आणि हा काय झाला 6/2 म्हणजे 3. म्हणजे हा पॉइंट काय झाला 1/2 आणि 3. मग आपल्याला इक्वेशन कशाचं काढायचं, एडीचं. म्हणजे आता ही लाईन, हा पॉइंट आणि हा पॉइंट. मग आता x1 y1 काय झाले चेंज, x1 y1 काय झाले बेसिकली चेंज. करेक्ट. कारण जे पॉइंट आपण घेतो ते आपण काय करतो x1 y1 आणि हा काय झाला x2 y2. इझी. फक्त इथे फक्त व्हॅल्यूज पुट करायच्या आहेत. सो x -3 अपॉन y -4 इज इक्वल टू x2 आहे 1/2 -3 अपॉन 3 -4. सो x -3 अपॉन y -4 असाच्या असा 1/2 -2 -3 किती आले बेसिकली 5/2 आणि हा -1 मायनस मायनस कॅन्सल. सो काय झाला हा 5/2. जो आपण क्रॉस मल्टिप्लाय करू x -3 इंटू 2, सो 2x -6, कारण 2 ने मल्टिप्लाय केलं दोघांना. 5 इंटू y -4, सो 5y -20. करेक्ट. सो दिस विल बी वॉट 2x -5y इकडे नेला, हा -20 इकडे +20 होईल. सो -6 + 20 विल बी वॉट +14. सो याचं जे आन्सर आहे ते काय आलं -2x + 5y + 14 इज इक्वल टू 0. हे झालं सेकंड याचं इक्वेशन. थर्ड जे ते म्हणताय, व्हॉट एक्झॅक्टली द थर्ड क्वेश्चन इज. थर्ड क्वेश्चन ते म्हणताय की मिड पॉइंट्स ऑफ ए बी अँड बी सी. ए बीचा आणि बी सीचा मिड पॉइंट. आपण ऑलरेडी बी सीचा मिड पॉइंट काढलेला आहे, काय -1/2 आणि 3. करेक्ट. मग सो आपण ऑलरेडी याचा मिड पॉइंट काढलाय. आता आपल्याला ए आणि बी चा मिड पॉइंट काढायचा आहे. लेट्स से तो मिड पॉइंट आहे ई. ह्या मिड पॉइंट काय येणार आहे 3 + 2 5, सो 5/2. 4 + 0 4, 4/2 म्हणजे काय 2. ई आला बेसिकली 5/2 आणि 2. आता x1 y1 काय होणार आहे चेंज. करेक्ट. दुसऱ्या इक्वेशन साठी हे x1 y1 होते आणि हा x2 y2 होता. पण इथे आता x1 y1 आपल्याला काय येईल, हा x1 y1 आणि x2 y2 तोच राहील. फक्त व्हॅल्यूज पुट करायचे, नथिंग एल्स. x मायनस काय 5/2 अपॉन y मायनस काय 2 इज इक्वल टू x2 काय आहे 1/2 मायनस 5/2, 1/2 मायनस 5/2 अपॉन 3 minus 2 y2 minus y1, nothing else. It's easy. So हा काय आला 2x minus 5 upon 2. ह्या 2 ने काय केलं मल्टिप्लाय केलं y minus 2.
हा 1/2 मायनस 5/2 इट विल बी वॉट -4/2 म्हणजे काय -2 अपॉन 1. म्हणजेच थोडक्यात हा -2 आला, फक्त क्रॉस मल्टिप्लाय करायचं. सो 2x - 5 अपॉन 2 इज इक्वल टू -2 ने याला मल्टिप्लाय केल्यावर -2y प्लस 4. हा 2 परत तिकडे जाईल. सो 2x - 5 इज इक्वल टू वॉट -4y प्लस 8. आता हे दोघेच्या दोघे इकडे आणायचे. सो 2x तिकडे -4y होता, इकडे +4y झाला. हा +8 आहे, इकडे -8 होईल. सो -13 इज इक्वल टू 0. म्हणजे याचा आन्सर काय आलं 2x + 4y - 13 इज इक्वल टू 0. इझी. हे होते सिंपल एक्झाम्पल. सो अशा प्रकारे तुम्हाला ऍक्च्युली एक्झाम्पल सोडवायचे आहेत. सो हा होता 2 पॉइंट फॉर्म. ओके. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डबल इंटरसेप्ट फॉर्म म्हणजे नेमकं काय, डबल इंटरसेप्ट फॉर्मने आपण स्ट्रेट लाईनचं इक्वेशन कसं काढू शकतो ते. सो विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट सेक्शन मध्ये तुमचा फीडबॅक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या संधीचा फायदा घेता येईल. सो I wish you happy learning with the gravity tech. Thank you.